नागनाथ एज्युकेशन सोसायटी संचलित नरंदे हायस्कूल नरंदेमध्ये 26 नोव्हेंबर रोजी भारतीय संविधान दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला। मुख्याध्यापक बी.एस. खोत यांनी संविधान दिन म्हणजे काय, स्वातंत्र्य म्हणजे काय, आपले अधिकार, संविधान निर्मितीची वैशिष्ट्ये अगदी सविस्तर पद्धतीने विद्यार्थ्यांना सांगून त्यांचं पालन करण्यासंदर्भात मार्गदर्शन केलं आणि सर्व विद्यार्थ्यांना संविधान दिनाच्या शुभेच्छा दिल्या। तसेच त्यांनी संविधान निर्मिती समिती, संविधान तयार होण्याची प्रक्रिया, संविधान लेखन आणि मसुदा, त्यावेळी झालेले अंदाजे खर्च, लोकसभा आणि राज्यसभा यांचं महत्त्व, संविधान आणि आपली जबाबदारी समजावून सांगितली। तसेच 26/11च्या दहशतवादी हल्ल्यात शहीद झालेल्या 9 जवान आणि पोलीस अधिकाऱ्यांना श्रद्धांजली वाहण्यात आली। सदर कार्यक्रमात संस्थापक अध्यक्ष माननीय प्रतापराव देशमुख साहेब यांची प्रेरणा लाभली। कुंभोज प्रतिनिधी, मराठी यस न्यूज।